ಐತಿಹಾಸಿಕ ನಗರದಲ್ಲಿ ನೂತನ ಅತ್ಯಾಸ್ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಬೈಕ್ ಶೋರೂಮ್ ಅನ್ನು ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಲಾಯಿತು. ವಿಜಯಪುರ ನಗರದ ಮನಗುಳಿ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿರುವ ಮರಾಠಿ ಶಾಲೆಯ ಮುಂದುಗಡೆ ಇನಾಮದಾರ್ ಮೋಟರ್ಸ್ ಅತ್ಯಾಸ್ ಮಲ್ಟಿ ಬ್ರ್ಯಾಂಡ್ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಬೈಕ್ ಶೋರೂಮ್ ಒಂದೇ ಸೂರಿನಡಿ ಹಲವು ಕಂಪನಿಗಳ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಬೈಕ್ ಶೋರೂಮ್ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಡಾಕ್ಟರ್ ಸೈಯದ್ ತಕಿ ಪೀರಾ ಹುಸೈನಿ ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ಮುಶ್ರಿಫ್ ಅವರು ರಿಬ್ಬನ್ ಕತ್ತರಿಸಿ ಉದ್ಘಾಟಿಸಿದರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಹೊರ್ತಿ, ಉಪಮೇಯರ್ ದಿನೇಶ್ ಹಳ್ಳಿ, ಶೋರೂಮ್ ಮುಖ್ಯಸ್ಥ ಸಾದಿಕ್ ಇನಾಮದಾರ್, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಖಂಡ ಸೋಮನಾಥ್ ಕಳ್ಳಿಮನಿ, ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಕೈಸರ್ ಹುಸೈನ್ ಇನಾಮದಾರ್, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಫಯಾಜ್ ಕಲಾದ್ಗಿ, ಉದ್ಯಮಿ ರಫೀಕ್ ಅಹಮದ್ ಖಾನೆ, ಶಬೀರ್ ಜಾಗೀರ್ದಾರ್, ಬಬ್ಲು ಪೀರ್ಜಾದೆ ಸೇರಿದಂತೆ ಇತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ಮುಶ್ರಿಫ್ ಹಾಗೂ ಹೊರ್ತಿ ಮಾತನಾಡಿ, ಅದ್ಭುತ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಬೈಕ್ಗಳು ವಿಜಯಪುರದಲ್ಲಿ ಸಿಗಲಿದೆ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಜನತೆ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಬೈಕ್ಗಳನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು ಎಂದರು. ಅಸ್ಸಲಾಮು ನಮಸ್ತೆ. ಆಜ್ ಮರಾಠಿ ವಿದ್ಯಾಲಯಕ್ಕೆ ಸಾಮನೆ ಹಮಾರೆ ಲಜೀಜ್ ಹೋಟೆಲ್ಗೆ ಮಾಲಕ್ ಸಾದಿಕ್ ಇನಾಮದಾರ್ ಇನಾಮದಾರ್ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಶೋರೂಮ್ ಓಪನಿಂಗ್ ಕರ್ ರಹೀ ಬಿಜಾಪುರ್ ಮೇ ಮರಾಠಿ ವಿದ್ಯಾಲಯ ಸಾಮನೆ ಪೂರೇ ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕ್ ಮೋಟರ್ ಉಂಕೆ ಪಾಸ್ ವೆಹಿಕಲ್ ಮಿಲ್ತೆ ಎ ಶೋರೂಮ್ ಆಜ್ ಓಪನಿಂಗ್ ಹುಯೇ ಪೆಟ್ರೋಲ್ ಸಿ ಅವ್ರ ಧುಂಯೇ ಸಿ ಸಬ್ಕು ತಕಲೀಫ್ ಭೀ ಹೋತಿ ಎ ಇಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಸಿ ಕ್ಯಾ ಭೀ ಆವಾಜ್ ಭೀ ನಹೀ ಆತಾ ಔರ್ ಧುಆ ಭೀ ನಹೀ ಆತಾ ಸಬ್ ಭೀ ಶೋರೂಮ್ ಹಮಾರಾ ಹೈ ಬಿಜಾಪುರ್ ವಾಲಾ ಕಾ ಸಾದಿಕ್ ಲಜೀಜ್ ಹೋಟಲ್ ಮಾಲಕ್ ಇನಾಮದಾರ್ ಕಾ ಸಬ್ ಭೀ ಆವೋ ಥೋಡಾ ಗಾಡಿಯಾ ಲೋ ಗಾಡಿ ಚೆಕ್ ಕರೋ ಟ್ರಾಯಲ್ ದೇಖೋ ಉನ್ನ ಖುದ್ ಲೇಖ ತುಮೆ ಫೋನ್ ಕರೆ ತು ಭೀ ಗಾಡಿ ಭೇಜ್ತಾ ಟ್ರಾಯಲ್ ಕೋ ಸಬ್ ಭೀ ಆವೋ ಬಹುತ್ ಮುಬಾರಕ್ಬಾದ್ ದೇತೆ ಹಮೇ ಶೋರೂಮ್ ಓಪನಿಂಗ್ ಕರ ರಹೇ ಔರ್ ಹಮಾರಾ ಲೋಕಾಂಕು ಭೀ ಅನುಕೂಲ ಹೋತಾ ಪೂರೆ ಹಮಾರೆ ಬಿಜಾಪುರ್ ಲೋಕಾಂಕು ಭೀ ಜಿಲ್ಲೆ ಲೋಕಾಂಕ ಅನುಕೂಲ ಹೋತಾ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಮ್. आज अतियास बोल के एक इलेक्ट्रॉनिक मोटर का शोरूम जो हमारे शहर के मरूब और मासूम और हमारे सज्जाद हसीन अरकट साहब के हाथों से उद्घाटन हुआ. इस मौके पर हमारे शहर के एमएलए हमीद मुशरिफ साहब और दिनेश हली साहब इनामदार साहब ये मौजूद रहे. बड़ी खुशी हुई इस मौके पे आके कि आज यहाँ पे इलेक्ट्रॉनिक मोटरसाइकिल का उद्घाटन हुआ. आज बहुत बेहद ज़रूरत थी क्योंकि पेट्रोल और डीजल का जो रेट मोदी साहब जिस तरह से बढ़ा रहे हैं उसको मद्देनज़र देखते हुए इलेक्ट्रॉनिक की जो मशीनें आई हैं एक घंटा चार घंटे अगर उसे चार्ज करें तो लगभग 100 से लेकर 150 किलोमीटर तक का उसका एवरेज आप लोगों को अवेलेबल मिलेगा. और आप आइए, यहाँ 12 कंपनी के ये इलेक्ट्रॉनिक मोटरसाइकिल यहाँ पर हैं और लगभग पूरे कर्नाटक में 40 इसके शोरूम खुले हैं. बहुत अच्छा रिस्पांस इससे मिला है. अब जैसा ही आप लोग आके देखेंगे तो आप लोगों को पता चलेगा पूरे कर्नाटक में ये बहुत अच्छा नाम से चल रहा है. और यहाँ पे बीजापुर शहर में हमारे इनामदार जैसा होटल खोल के होटल का भी नाम रोशन किए उसी तरह से लोगों को अच्छी सर्विस दी. आज मोटरसाइकिल की लाइन में जो आए हैं यहाँ भी आप लोगों को अच्छी सर्विस देंगे, आप इसका भरपूर फ़ायदा उठाएँ. मैं और एक बार उनको मुबारकबाद देता हूँ और यहाँ पर जो रेट है एकदम रिजनेबल है. आप चौकासी करके देख कर आके सभी हिंदू मुसलमान भाइयों से रिक्वेस्ट करता हूं कि आप आए आके देख कर शोरूम का आनंद लिया. और जिस तरीके से 12 कंपनी के मोटर व्हीकल्स यहां पे हैं उन सब में से किसी किसी को कौन सी पसंद होती है वो लेके उसका इस्तेमाल करें, आप लोगों को भी अच्छा होगा और आपको सर्विस भी हमारे इनामदार साहब अच्छी देंगे. मैं और एक बार उनको मुबारकबाद देता हूँ, सारी टीम को मुबारकबाद देता हूँ. इनामदार मोटर्स ಈ ಒಂದು ಇಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ವಾಹನಗಳ ಶೋರೂಮನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಿಂದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ಇದು ಇಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ವಾಹನ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಪರಿಸರ ಸ್ನೇಹಿ ಇದು. ಇವತ್ತೆಲ್ಲರೂ ಪರಿಸರ ಸಲುವಾಗಿ ಕಲುಷಿತ ವಾತಾವರಣದಿಂದ ಭಾಳಷ್ಟು ಜನರ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಮಾರಕವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಒಂದು ನಾವು ಸುಂದರವಾದಂಥ ಉತ್ತಮವಾದ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಆರೋಗ್ಯಪೂರ್ಣವಾಗಿ ಬದುಕಬೇಕಾದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ವಾಹನ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಬಳಸಬೇಕು. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ಎಲ್ಲ ಕಂಪ್ನಿಗಳನ್ನ ನೋಡಿದೆವು ನಾವು, ಭಾಳಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಗುಣಮಟ್ಟದ ವೆಹಿಕಲ್ಗಳು ಇರೋದ್ರಿಂದ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಹೆಚ್ಚು ಹೆಚ್ಚಾಗಿ ಬಳಸಬೇಕನ್ನೋ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಇನಾಮದಾರ್ ಅವರು ಯುವಕರಿಗೆ ಒಂದು ಹೊಸ ಮಾದರಿಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೇವಲ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರಿ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರಿ ಅಂತ ಹೋಗ್ತಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವರು ಉದ್ಯಮಿಯಾಗೂ ಉದ್ಯೋಗ ಕೊಡು, ತಾವು ಒಬ್ಬರು ಉದ್ಯೋಗ ಮಾಡೋದಲ್ಲದೇ ಒಂದು ಶೋರೂಮ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಹೊಸ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋದ್ರ ಮೂಲಕ ಸುಮಾರು 50 ಜನರಿಗೆ ಅವರು ಉದ್ಯೋಗ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹಂಗಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಒಂದು ಗಣ್ಯರ ಪರವಾಗಿ ಶುಭ ಹಾರೈಸ್ತೇನೆ, ಅವ್ರಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ ಅಂತ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರಾದ
इनामदार सर इनाम क्रेशर इनामदार सहोदरंत इवतु वायुमालिन्य परिसर मालिन्य स्कूटर वाहन शोरूम ओपनिंगे नावेल बंदी निजवागलू अदु इदु वंदु परिसर आगू वायुमालिन्य मादरी ಯಾಕೆಂದ್ರೆ ಇದನ್ನ ಖರ್ಚುನೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕಡಿಮೆ ಬರ್ತದೆ ಈ ಸ್ಕೂಟರ್ ತಗೊಂಡ್ರೆ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಇನಾಮದಾರ್ ಸರ್ ಅವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಶುಭವನ್ನು ಕೋರ್ತಾ ನಿಮ್ಮ ಮುಖಾಂತರ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸುತ್ತೇನೆ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ಹಮಾರಾ ಶೋರೂಮ್ ಅತಿಯಾಸ್ ಬೋಲ್ಗೆ ಏಕ್ ಬಿಜಾಪುರ್ ಮೇ ಪಹಿಲಿ ಬಾರ್ ಖುಲಾ ಹೈ ಮರಾಠಿ ವಿದ್ಯಾಲಯ ಕೆ ಅಪೋಸಿಟ್ ಇನಾಮದಾರ್ ಮೋಟರ್ಸ್ ಕೆ ನಾಮ್ ಸೆ ಶುರುವಾತ್ ಹುವಾ ಹೈ ಯೇ ಮಲ್ಟಿ ಬ್ರ್ಯಾಂಡ್ ಶೋರೂಮ್ ಹೈ ಟೋಟಲ್ ಹಮಾರೆ ಕರ್ನಾಟಕ ಮೇ 40 ಸೆ ಊಪರ್ ಜ್ಯಾದಾ ಬ್ರ್ಯಾಂಚಸ್ ಶೋರೂಮ್ಸ್ ಚಾಲೂ ಹೈ और हमारे पास सेल्स एंड सर्विस दोनों भी मिलेगा लेडीज के लिए और ओल्ड एज के लिए और स्टूडेंट के लिए ये सब फैसिलिटी का व्हीकल्स हैं उनके जो जरूरत है वो हिसाब से व्हीकल्स हैं और कमर्शियल व्हीकल्स हैं जो बिजनेस करना चाहते हैं कमर्शियल डिलीवरी बॉय या जोमैटो स्विगी ऐसे सब हैं उनके लिए भी हमारे पास अलग से कमर्शियल के व्हीकल्स हैं एक बार आइए और एक बार विजिट दीजिए लोन लोन की फैसिलिटीज भी है हमारे पास और सर्विस की फैसिलिटीज भी है माइलेज क्या रहेगी और लो बजट हाई बजट दोनों भी मिलता है हमारे पास एड्रेस मराठी विद्यालय के अपोजिट इनामदार मोटर्स बाइक में टोटल एक 30 के ऊपर है मॉडल एक से एक कंपनी के व्हीकल्स है हमारे पास मल्टी ब्रांड है 10 कंपनी के गाड़ियां हैं वो हिसाब से क्या जिसकी जो भी चॉइस है वो आके लेके ले जा सकते अलग अलग कंपनी के हैं सब अलग अलग कंपनी के गाड़ियां मिलते हैं हमारे पास और दोनों की फैसिलिटीज है और रजिस्टर के व्हीकल्स भी है नॉन रजिस्टर के भी है दोनों भी है जिसकी पसंद और साइकिल्स भी है उसके अंदर स्टूडेंट के लिए बैटरी के ऊपर चलने के साइकिल्स भी है वो अभी पीछे आने के गाड़ी
केकरा पीयू साइंस कॉलेज में बॉयज एंड गर्ल्स के लिए एडमिशन की हुई शुरुआत। बीजापुर शहर के एक बेहतरीन एजुकेशनल इंस्टीट्यूशंस में से एक एकरा पीयू साइंस कॉलेज में आपके बच्चों के उज्जवल भविष्य को संवारने के लिए क्वालिफाइड और एक्सपीरियंस टीचर्स की बेहतरीन टीम के साथ वेल इक्विप्ड लेबोरेटरीज, स्टैम्प लैब, प्लेग्राउंड के साथ साथ PCMB और नीट एग्जाम्स के लिए बेहतरीन ऑफर भी मौजूद है और साथ ही आपके बच्चों के लिए कॉलेज बस का इंतजाम भी है। तो देर किस बात की, एकरा पीयू साइंस कॉलेज में एडमिशन के लिए नीचे दिए गए पते पर कांटेक्ट करें। फातिमा कैंपस, BSNL क्वार्टर्स रोड, नियर मंगोली बेस, बीजापुर। नीचे दिए गए नंबरों पर कॉल करके आप अपने बच्चों के अच्छे फ्यूचर के लिए एक बेहतरीन प्लान तैयार कर सकते हैं।